नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या रहस्यमयी भयकथा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजची कथा घडून साधारण 2 ते 3 वर्ष झाली असतील. मित्रांनो, माझ्या घराजवळचा चांगला मित्र होता. त्याचं नाव होतं सुरेश. मित्रांनो, आमची दोस्ती खूपच चांगली होती. आम्ही कुठेही जाताना एकमेकांना घेतल्याशिवाय कधीही कुठं जात नव्हतो. आणि मित्रांनो, आता आमच्या 10वीच्या परीक्षा झाल्या होत्या आणि आता आम्हाला 1-2 महिने चांगली सुट्टी होती. मग आता एक दिवशी सुरेश आमच्या घरी आला आणि तो मला म्हणाला, "मी सुट्टीला माझ्या मामाच्या गावाला जाणार आहे. तू पण चल, येत असला तर आपण दोघं आठवडाभर जाऊन येऊ." आता माझ्या आई-वडिलांनी पण थोडा विचार केला आणि मला जायला परमिशन दिली आणि ते मला म्हणाले, "जाऊन ये, तुला जायचं असलं तर 1 आठवडाभर." आणि मित्रांनो, आम्ही दुसऱ्याच दिवशी त्याच्या मामाच्या गावाला गेलो. आणि मित्रांनो, तिथलं वातावरण खूपच चांगलं होतं. तिथे मोठमोठे डोंगर आणि हिरवीगार झाडी सगळीकडे असायची. आणि मित्रांनो, ज्यावेळी मी एसटीतून तिथला निसर्ग बघत होतो त्यावेळी मला खूपच भारी वाटत होतं. आता मित्रांनो, मामाचं घर म्हणजे कौलारू पद्धतीचं उतरत्या छताचं घर होतं. पण मित्रांनो, घर चांगलंच ऐसपैस होतं. थोडंसं जुन्या मांडणीचं होतं, पण घरामध्ये जागेला कोणतीही कमी नव्हती. आणि मित्रांनो, आम्ही मामाच्या गावाला जाणार होतो म्हणून तिथं अजून एका व्यक्तीला खूपच आनंद झाला होता. तो व्यक्ती म्हणजे सुरेशच्या मामाचा मुलगा योगेश. कारण मित्रांनो, योगेश पण आमच्याच वयाचा होता आणि आता आम्ही दोघं तिकडे जाणार आहे म्हटल्यानंतर त्याला अजूनच आनंद झाला होता. कारण आता त्याला तिथं फिरण्यासाठी किंवा खेळण्यासाठी अजून 2 पार्टनर मिळणार होते. आता मित्रांनो, संध्याकाळचं टाईम झालं होतं. जवळपास मला वाटतं 6:30-7 वाजले असतील आणि योगेश आम्हाला म्हणाला, "चला आपण बाहेर जरा फिरत फिरत जाऊ आणि तसंच गप्पा मारून येऊ." आणि आम्ही तिघं मिळून घरातून बाहेर पडलो. आणि घरातून थोडं लांब गेल्यानंतर एक छोटासा डांबरी रस्ता लागत होता. त्या रस्त्याने मित्रांनो रहदारी एकदम कमी असायची. मग आम्ही त्या रस्त्याने हळूहळू चालत पुढं चाललो. त्यानंतर मित्रांनो, असाच विषय निघत निघत आता भूतांचा विषय निघाला. त्यानंतर मित्रांनो, आम्ही पुन्हा आता चांगलीच रंगात आलो आणि आम्ही आपापले किस्से एकमेकांना सांगायला लागलो आणि एकमेकांचं मनोरंजन करायला लागलो. त्यानंतर मित्रांनो, एक किस्सा आम्हाला सुरेशच्या मामाच्या मुलाने म्हणजे योगेशने असा सांगितला की तिथेच आम्ही जिथे सुरेशच्या मामाच्या इथे गेलेलो होतो तिथून एक 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर एक घर आहे आणि असं समजलं जातंय की ते घर झपाटलेलं आहे. तिथं एक चिटकीण राहते. पहिल्यांदा मित्रांनो, मी पण एक भाकडकथेसारखी ती कथा ऐकून घेतली, पण मला काही त्यामध्ये थोडंसुद्धा तथ्य वाटलं नाही. आणि सुरेशचं पण माझ्यासारखंच होतं. तो पण मनोरंजन म्हणून ऐकत होता, पण त्याला पण विश्वास वाटत नव्हता. त्यानंतर योगेश आम्हाला सांगायला लागला की ही गोष्ट बाबा खरी आहे. तुम्हाला दुसऱ्या गोष्टींवर विश्वास नसेल ठेवायचा तर तुम्ही नका ठेवू, पण ही गोष्ट खरी आहे. जर तुम्हाला खात्री करून घ्यायची असेल तर उद्याच अमावस्या आहे, उद्या आपण तिथं जाऊ. आता मित्रांनो, आम्ही तिघं पण तरुण होतो आणि असल्या साहसी गोष्टी करायचं म्हटल्यावर आम्हाला अजूनच मजा यायची. म्हणून आम्ही तिघांनी चोरूनच एक प्लॅन केला की उद्या त्या घराजवळ जायचं. पण आम्ही तिघांनी हे पण ठरवलं की उद्या आपण त्या घराजवळ जाणार आहे हे घरी कुणाला सांगायचं नाही. कारण घरी जर आम्ही सांगितलं असतं तर कुणी आम्हाला अमावस्येच्या दिवशी तरी तिकडे जाऊ दिलं नसतं. त्यानंतर आम्ही गप्पा मारतच घरी परत आलो. त्यानंतर आम्हाला उत्सुकता लागली होती की आता कधी एकदा उद्याचा दिवस उजडतोय आणि आम्ही त्या घराकडे जातोय. आणि मित्रांनो, बघत बघत तो टाईम आला. घड्याळामध्ये 4 वाजले होते आणि आम्ही तिघं एकमेकांना खुनवाखुनवी करायला लागलो. त्यानंतर सुरेश त्याच्या मामाजवळ गेला आणि त्याच्याबरोबर योगेश पण होता. आणि सुरेश मामाला सांगायला लागला की आम्ही जरा एक ठिकाणी जाऊन फिरून येतो, 1-2 तास आम्हाला लागतील. त्यानंतर सुरेशचे मामा मामी म्हणाले, "ठीक आहे, तुम्ही या जाऊन." पण मित्रांनो, सुरेशची आजी ती थोड्याशा काळजीच्या स्वरात म्हणाली, "बाळांनो, आज बाहेर नाही गेलं तर चालणार नाही का? आज अमावस्या आहे, कशाला कुठं बाहेर हिंडता?" त्यावर आम्ही म्हणालो, "नाही, आम्ही अंधार होईपर्यंत कशाला थांबतोय, आम्ही दिवस मावळायच्या आधी परत येतो." आता मित्रांनो, योगेशने बाईकची चावी घेतली आणि बाईक स्टार्ट केली आणि योगेशच्या मागं सुरेश आणि त्याच्या मागं मी बसलो आणि आम्ही तिघं त्या घराच्या दिशेने चाललो. आता मित्रांनो, कच्चा रस्ता सोडल्यावर एक छोटासा डांबरी रस्ता लागला आणि त्या रस्त्याने आम्ही पुढं जात होतो. आणि मित्रांनो, आम्ही आता त्या घराच्या जवळपास पोचेपर्यंत जवळजवळ 10 मिनिटं झाली तरी रस्त्यावर आम्हाला एक सुद्धा गाडी त्या रस्त्याने दिसली नाही. आता मित्रांनो, आमच्या मनात उत्सुकता तर होतीच की काय असेल त्या घरात, आपल्याला आज काय बघायला मिळेल. पण याच्याबरोबर एक अनाहूक भीतीसुद्धा मनामध्ये वाटत होती की खरंच जर त्या घरामध्ये काय असेल तर आपण काय करायचं.
आणि मित्रांनो एक 10 मिनिटात योगेशने रस्त्याच्या कडेला गाडी घेतली, कारण ती लोकेशन आली होती. त्यानंतर तो आम्हाला बोटाने दाखवायला लागला की आता हा जो कच्चा रस्ता दिसतोय त्या कच्च्या रस्त्याने थोडंसं आत गेलं की 5च मिनिटात ते घर आपल्याला दिसेल. आता मित्रांनो आमच्या हृदयाची धडधड थोडीशी वाढली होती आणि आम्ही हळूहळू एकामागोमाग एक चालायला लागलो. आणि मित्रांनो योगेशने आम्हाला सांगितलं थांबा. त्यानंतर त्याने बोट दाखवून सांगितलं की ते जे घर दिसतंय ना तेच ते घर आहे. आणि मी आणि सुरेश त्या घराकडे बघायला लागलो. आणि मित्रांनो आम्ही बघताना ते घर आम्हाला मागच्या बाजूने दिसत होतं. आणि मित्रांनो त्या घराला बघूनच आमच्या अंगावर सरसरून काटा आला, कारण ते घर दिसतानाच एकदम भयान दिसत होतं. कारण मित्रांनो त्या घराची बरीच मोडतोड झालेली होती. आणि मित्रांनो त्या घराची रचना जर तुम्हाला सांगायची झाली तर मित्रांनो ते पण उतरत्या छपराचं कौलाचं घर होतं. आणि मित्रांनो मागून तर त्या घराला 2 खोल्या असल्यासारखं वाटत होतं, पण आता पुढून ते किती मोठं आहे हे पुढं गेल्याशिवाय कळणार नव्हतं. आणि मागून आम्हाला मागच्या 2 खोल्यांच्या 2 छोट्या छोट्या खिडक्या पण दिसत होत्या. आणि मित्रांनो त्या खिडक्या पूर्णपणे पॅक होत्या. आणि त्या घराच्या आजूबाजूला खूप प्रमाणात झाडं वाढली होती आणि दाटीवाटीची वेल पण वाढली होती. त्याच्यामुळे त्या घराचा खालचा भाग तर आम्हाला काहीच दिसत नव्हता. आणि मित्रांनो आता आम्ही हळूहळू चालत घराच्या बाजूने पुढं जायला लागलो. आता मित्रांनो आम्हाला घराची एक बाजू दिसायला लागली, तर त्या बाजूला पण मित्रांनो काहीच नव्हतं, फक्त एक भिंतच होती. आणि अजून थोडं चालल्यानंतर आम्ही बरोबर एकदम घराच्या समोरच्या बाजूला गेलो. आणि मित्रांनो त्या ठिकाणी ती वाट पण संपली होती, कारण मित्रांनो आता तिथून पुढं कोणतंही घर नसावं असं त्या वाट संपण्यावरून आम्हाला एक अंदाज आला. आणि मित्रांनो त्या गोष्टीनं आमच्या अंगावर शहारा पण आला, कारण मित्रांनो या एवढ्या निर्जन स्थळी हे एकच घर आहे हे ऐकूनच माझ्या अंगातून एक भीतीची लहर गेली. आणि मित्रांनो आता आम्ही जिथं थांबलो होतो तिथून एकदम छोटी पायवाट, म्हणजे आपलं पाऊल ठेवल एवढी छोटी पायवाट त्या घरापर्यंत जात होती. आणि मित्रांनो आता आम्ही एकमेकांकडे बघितलं आणि योगेश म्हणाला चला जायचं का घराजवळ. मग मी आणि सुरेशने एकमेकांकडे बघितलं आणि आम्ही होकारार्थी मान हलवली. खरं तर आम्ही आता खूप कन्फ्यूज होतो, कारण त्या घराची अवस्था बघून आणि तिथलं भयान वातावरण बघून आता आम्ही दोघं पण थोडंसं घाबरलो होतो. त्यानंतर योगेश आता पुढं चालायला लागला आणि मी आणि सुरेश योगेशच्या मागं हळूहळू चालायला लागलो. आता मित्रांनो आम्ही ज्यावेळी त्या वाटेवर चालत होतो त्यावेळी त्या वाटेवरच्या वाळल्या गवतावर ज्यावेळी आमचा पाय पडायचा त्यावेळी तिथं विचित्र आवाज व्हायचा. आणि मित्रांनो 5-6 वाजताच तिथं रातकिडे ओरडायला लागले होते. आणि मित्रांनो त्या रातकिड्याच्या आवाजाने वातावरण अजूनच भयान वाटत होतं. आणि मित्रांनो आम्ही चालत चालत एकदम घराच्या समोर आलो. आता मित्रांनो घराच्या समोर थोडीशी मोकळी जागा होती आणि त्या जागे बरेच सामान अस्तव्यस्त पडलं होतं. त्यानंतर आम्ही हळूहळू चालत जात घराच्या एकदम जवळ गेलो. आता मित्रांनो घराचा दरवाजा आम्हाला स्पष्ट दिसायला लागला. मित्रांनो दरवाजावर एक कुलूप लावलेलं होतं आणि खूप दिवसांपूर्वी ते कुलूप लावलेलं असावं, कारण ते पूर्णपणे गंजलेलं होतं. त्यानंतर मित्रांनो जसं आम्ही घराच्या आवारामध्ये शिरलो तसं एकदम गार हव्याचा झोत आमच्या अंगाला चाटून गेला. आणि मित्रांनो आम्हाला आश्चर्य वाटलं, कारण गरमीचे दिवस होते तरी पण घराजवळ आल्यानंतर आम्हाला एवढी थंडी कशी वाजली तेच आम्हाला कळत नव्हतं. आता मित्रांनो घराच्या समोरच्या बाजूला फक्त एक दरवाजा होता आणि आम्ही हळू चालत चालत त्या दरवाजाजवळ गेलो. आता त्या दरवाजामधून चांगल्या मोठमोठ्या फटी होत्या आणि आम्ही त्या दरवाजाच्या एकदम समोर जाऊन उभा राहिलो. आता योगेश म्हणाला जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही त्या दरवाजाच्या फटीतून बघा. आणि मी आता सुरेशकडे बघायला लागलो. त्यानंतर सुरेश म्हणाला बघूया ना काय हरकत आहे बघायला, माझा तर या गोष्टींवर विश्वास नाही. आणि सुरेश हळूहळू त्या दरवाजाजवळ गेला आणि त्यानंतर त्याने दरवाजाच्या फटीला आपला एक डोळा लावला आणि तो वाकून बघायला लागला. आणि अचानक मला सुरेशच्या अंगावर एक प्रकारचा थरकाप जाणवला. तो एकदम थरथर थरथर कापायला लागला होता. त्यानंतर त्याने आमच्याकडे वळून बघितलं आणि तो दचकन खालीच बसला. आम्हाला काहीच कळेना की सुरेश बरोबर काय झालंय. त्यानंतर तो 2 मिनिटं शांत बसला आणि त्याने पिशवीतली पाण्याची बाटली काढली आणि तो 2 घोट पाणी पिला. आणि त्याने योगेशकडं आश्चर्यकारक नजरेने बघितलं आणि म्हणाला योगेश इथं खरंच कुणी राहत नाही ना, किंवा इथं कुणीच येत जात नाही ना. त्यावर योगेश म्हणाला नाही रे बाबा,
बाबा खरंच इथं कुणी येत नाही, त्या कुलुपाची अवस्था बघून तर तू समजून घे की. त्यानंतर तो म्हणाला, मग आज ज्या वस्तू आहेत त्या तिथं कुणी आणून ठेवल्या. पण सुरेशच्या बोलण्यावरनं एवढं कळलं होतं की आतमध्ये काहीतरी वस्तू असाव्यात आणि त्या वस्तू बघून सुरेश घाबरलेला असावा. त्यानंतर मित्रांनो, योगेश आणि मी दोघंजण पुढे गेलो आणि योगेश एका साईडच्या फटीतून बघायला लागला आणि मी पण एका साईडच्या फटीतून बघायला लागलो. आणि ज्यावेळी मित्रांनो मी आतलं दृश्य बघितलं त्यावेळी माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण मित्रांनो आतमध्ये मोठमोठे 5 पुतळे होते. मित्रांनो ते मातीचे पुतळे केलेले असावेत आणि मित्रांनो त्या पुतळ्यांच्या आकारावरून ते पुतळे ओळखू येत होते. पण मित्रांनो ते ओबडधोबडच होते, त्यामुळे ते कुणाचे असावेत याचा अंदाज करता येत नव्हता. पण मित्रांनो त्यामधला एक पुतळा एका माणसाचा होता आणि एक पुतळा एका बाईचा होता आणि बाकीचे 3 पुतळे लहान लहान 3 मुलांचे होते. आणि मित्रांनो प्रत्येक पुतळ्यांवरती कपडे घातलेले होते आणि मित्रांनो ते कपडे पण सगळे फाटलेले होते. पण मित्रांनो आता माझी आणि योगेशची पण चांगलीच घाबरगुंडी उडाली होती. आमच्या दोघांची पण बोबडी वळली होती आणि आम्ही दोघांनी एकमेकांकडे बघितलं आणि आम्ही पटकन मागं सरलो. त्यानंतर आम्ही तिघं एकमेकांकडे एकदम आश्चर्याने बघायला लागलो, कारण आम्हाला बघितलेल्या गोष्टींवर विश्वासच होत नव्हता. त्यानंतर सुरेश म्हणाला, चला आता जास्त वेळ इथं थांबायला नको, आपण आपल्या घरी जाऊया. त्यानंतर योगेश म्हणाला, का रे घाबरलास काय लगेच? थांब ना जरा, 6 नंतर अमावस्येची सुरुवात होणार आहे आणि खरा रंग तर अमावस्या चालू झाल्यावर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यासाठी मी पण सुरेशकडे बघितलं आणि म्हणालो, थांब ना आता, एक 10-15 मिनिटाचा तर प्रश्न आहे. पण सुरेश मात्र चांगलाच घाबरला होता आणि तो म्हणत होता, नको रे यार, चला पुन्हा येऊ कधीतरी. पण मी आणि योगेश मात्र थांबण्यावर ठामच होतो. त्यानंतर मात्र सुरेशचा नाईलाज झाला आणि त्याने पण थांबायचा निर्णय घेतला. आणि मित्रांनो बरोबर 6-10 वाजता अमावस्या चालू झाली आणि मित्रांनो आम्हाला आता वातावरणात अचानक एक बदल जाणवला. आता मित्रांनो रातकिड्याची किरकिर अचानक चांगलीच वाढली आणि वेगवेगळे विचित्र प्राणी वेगवेगळा आवाज करून ओरडायला लागले. आणि मित्रांनो मगाचपासून शांत वाहणारा वारा आता चांगलाच घो घो करत घोंगावत व्हायला लागला आणि त्याच्या त्या घोंगावणाऱ्या आवाजामुळे वातावरण अजूनच भयान वाटत होतं. आणि मित्रांनो झाडांच्या पानांची एक वेगळीच सळसळ आम्हाला जाणवायला लागली. आता मात्र आमचा ताबा सुटत चालला होता. आम्ही तिघं पण आता खूपच घाबरून गेलो होतो, कारण वातावरणातला अचानक झालेला हा बदल आम्हाला काहीतरी जाणीव करून देत होता. त्यानंतर मित्रांनो अचानक घरातून आम्हाला कसला तरी मंत्र म्हणल्यासारखा हळूहळू आवाज यायला लागला. आता मित्रांनो आम्ही तो आवाज ऐकून तिघं पण दचकलो. आम्ही एकमेकांकडे बघायला लागलो. आम्हाला काहीच कळत नव्हतं की नेमकं काय घडायला लागले. त्यानंतर योगेश म्हणाला, चला आपण पुन्हा एकदा दरवाजाच्या फटीतून वाकून बघूया का? त्यानंतर मी आणि सुरेश मात्र तयार झालो नाही, पण योगेश मात्र थोडासा डेअरिंग करत होता आणि तो हळूच पुढे झाला आणि तो दरवाजाजवळ गेला आणि फटीतून वाकून बघायला लागला. त्यानंतर मित्रांनो जसं त्यानं फटीमध्ये वाकून बघितलं तसं त्याच्या तोंडातून एक हलकीशी किंकाळीच बाहेर आली. अरे बाप रे! आणि तो खालीच बसला आणि तो दचकन उठून उभा राहिला आणि आमच्याकडे बघायला लागला आणि त्याने आपला एक हात आपल्या तोंडावर ठेवला होता. त्याच्या चेहऱ्यावर एकदम आश्चर्यकारक भाव दिसत होते आणि त्याच्याबरोबर एक भीती पण दिसत होती. त्यानंतर तो जोरात आमच्या जवळ आला आणि आम्हाला म्हणाला, तुम्हाला बोललो होतो ना मी, अमावस्या चालू झाली की इथं आपल्याला नक्कीच काय तर बघायला मिळेल आणि तुम्हाला जर बघायचं असेल तर आता दरवाजाच्या फटीतून जाऊन बघा. पण मित्रांनो आता मला आणि सुरेशला वाटायला लागलं की योगेश आमची चेष्टा करतोय, म्हणून आम्ही म्हणालो, चल रे काय तर उगीच सांगायला लागलाय, उगीच आम्हाला भीती घालायला लागलाय. त्यानंतर तो म्हणाला, जाऊन एकदा बघा आणि मग सांगा. त्यानंतर मी आणि सुरेश आम्ही दोघांनी एकमेकांचा हात एकमेकांच्या हातात घेतला आणि आम्ही हळूहळू पुढे गेलो आणि एकदम दरवाजाच्या जवळ जाऊन आम्ही दोघं दोन्ही बाजूच्या फटीतून एकदमच आत बघायला लागलो. आणि मित्रांनो आत्ताचं जे दृश्य बघितलं त्यानंतर मात्र माझी पूर्णपणे बोबडीच वळली. कारण मित्रांनो मगाशी जे पुतळे तिथे उभे होते त्या पुतळ्याच्या भोवतीने आता भरपूर प्रमाणात मेणबत्त्या लावलेल्या होत्या आणि त्या मेणबत्त्या जळत होत्या. आणि मित्रांनो जर ते घर बंद असेल तर त्या घरामध्ये आता मेणबत्त्या कुणी जाऊन लावल्या, हा एक मोठा प्रश्न आता आमच्या डोक्यामध्ये उभा राहिला होता. आणि मित्रांनो आता आम्हाला त्या पुढच्या दर्शनीच्या खोलीच्या मागं अजून एक छोटासा दरवाजा दिसत होता. म्हणजे मित्रांनो त्या घराच्या मागच्या साईडची ती खोली असावी आणि त्या खोलीचा दरवाजा आता हळूहळू कुर्र कुर्र वाजायला लागला होता. आता आम्हाला एक अंदाज आला की नक्कीच त्या खोलीमध्ये कुणीतरी असावं आणि तो आता या मेणबत्त्या लावलेल्या खोलीमध्ये
यायला लागलेला असावा आणि मी हातानेच योगेशला इशारा केला आणि त्याला खुणेनेच आमच्याकडे बोलवून घेतलं. त्यानंतर योगेश पण आमच्या जवळ आला आणि तो पण आता दरवाजाच्या फटीतून बघायला लागला. त्यानंतर मित्रांनो हळूहळू त्या दरवाजाचं दार उघडलं गेलं आणि त्या दारातून एक विचित्रच आकृती बाहेर आली. आता मित्रांनो त्याच्या आकारावरून जाणवत होतं की ती कुणीतरी बाई होती आणि तिच्या अंगावर हिरव्या रंगाची साडी होती आणि ती हळूहळू चालत पुढे येत होती. पण मित्रांनो ती बाई जरी असली तरी ती एकदम भयान होती, कारण मित्रांनो तिचे सगळे केस विस्कटलेले होते आणि तिचे सगळे केस तिच्या तोंडावर पुढे आलेले होते, त्यामुळे तिचा चेहरा आम्हाला स्पष्ट दिसत नव्हता. पण मित्रांनो तिच्या त्वचेवरून आम्हाला एवढं जाणवत होतं की ती म्हातारी बाई होती, कारण तिच्या सगळ्या त्वचेला सुरकुत्या पडलेल्या होत्या आणि तिच्या अंगावर ठिकठिकाणी जखमा झालेल्या होत्या. आणि मित्रांनो ती अतिशय सडपातळ होती आणि तिच्या चालण्यामध्ये पण एक वेगळेपणा होता आणि ते बघूनच आमची घाबरगुंडी उडाली होती. आणि मित्रांनो ती तशीच पाय ओढत ओढत चालत थोडीशी पुढं आली. त्यानंतर आता आम्हाला ती थोडी थोडी स्पष्ट दिसायला लागली आणि जशी आमची नजर तिच्या हाताकडे गेली तसे माझे श्वास आता जोरजोराने वाढायला लागले, कारण मित्रांनो तिच्या हाताची नखं ही एखाद्या जंगली प्राण्याच्या नखांसारखी लांब सडक वाढलेली होती आणि त्या नखांवर लाल भडक रक्तासारखं काहीतरी लागलेलं होतं. आणि मित्रांनो तिच्या तोंडातून एक वेगळाच मंत्र बाहेर पडत होता. तिचं ते भयानक रूप आणि तिच्या तोंडातून बाहेर पडणारे ते भयानक मंत्र ऐकून आम्हाला कळलं की हे प्रकरण काहीतरी वेगळंच आहे. आता मात्र आम्ही तिघं घामाने भिजलो होतो आणि आमच्या तिघांचं पण अंग थरथर कापायला लागलं होतं. तरी पण आम्ही बघत होतो की ती आता पुढं काय करते. त्यानंतर मित्रांनो ती त्या पुतळ्याच्या पुढं आली. त्यानंतर ती त्या गोलाकार लावलेल्या मेणबत्त्याच्या त्या वर्तुळामध्ये शिरली आणि तिथं खाली बसली आणि आता तिच्या मंत्र म्हणणारा आवाज आता वाढला होता. आता तिच्या आवाजातला घोगरेपणा पण वाढला होता. मित्रांनो तिचा आवाज पुरुषासारखा पण नव्हता आणि स्त्रीसारखा पण नव्हता, पण तिचा आवाज होता एकदम भयानक. आणि मित्रांनो त्या आवाजाने आता आमच्या अंगावर सरसरून काटा यायला लागला. त्यानंतर मित्रांनो ती अचानक हळूच उभी राहिली आणि ती त्या पुतळ्यांच्या जवळ सरकायला लागली. आता आम्ही पण पूर्णपणे घाबरून बघत होतो की ती पुढं काय करते. त्यानंतर त्या 5 पुतळ्यांमधल्या एका लहान मुलाचा जो पुतळा होता त्या पुतळ्याजवळ ती गेली आणि तिने आपल्या कमरेतला एक मोठा सुरा बाहेर काढला आणि आपला हात वर घेतला आणि तिने एका लहान मुलीच्या पुतळ्याचं मुंडकंच उडवलं. आणि हे बघून सुरेशच्या तोंडातून एक किंकाळी बाहेर आली आणि मित्रांनो त्या आकृतीनं अचानक दरवाजाकडे वळून बघितलं आणि ती दणादणा आमच्याकडे पळत यायला लागली. आम्ही तिघं आता जोरजोरात आलेल्या वाटेने माघारी पळायला लागलो आणि आम्ही पळत पळत 2च मिनिटात त्या डांबरी रस्त्याजवळ गेलो जिथं आम्ही आमची गाडी लावली होती. आता आम्ही तिथं जाऊन थोडासा श्वास घेतला. आता मित्रांनो सुरेशची नजर पुन्हा त्या घराकडे गेली आणि पुन्हा एकदा तिच्या तोंडातून किंकाळी निघाली, योगेश. त्यानंतर आम्ही दोघं पण दचकलो आणि मी म्हणालो काय झालंय सुरेश. त्यानंतर सुरेशने पुन्हा घराकडे बोट केलं तर मित्रांनो ती आकृती आता घराच्या बाहेर आली होती आणि ती घराच्या बाजूला उभी राहून आमच्याकडे बघत होती. पण मित्रांनो ती आता जागेवरच थांबलेली होती. ती आमच्याकडे फक्त बघत होती, पण ती आमच्याकडे येऊ शकत नव्हती. याच्यावरून आम्हाला अंदाज आला की तिला फक्त त्या घराच्या आसपासच वावरता येत असावं, तिच्या बाहेर तिला येता येत नसावं. त्यानंतर आम्ही सुटकेचा निश्वास सोडला आणि आता आम्ही तिथून निघायचा निर्णय घेतला. लगेच आम्ही गाडीची किक मारली आणि आम्ही तिघं घराकडे निघालो.